आमच्याकडे ना कोकणात गोकुळाष्टमीला वेगवेगळे पदार्थ नैवेद्यासाठी बनवले जातात. त्याच्यातलाच आज एक पदार्थ मी बनवणार आहे. तो म्हणजे गूळ पोहे किंवा गोडे पोहे असंही म्हणतात. आणि हे जे गूळ पोहे किंवा गोडे पोहे जे आहेत ना, हे खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. तर आज मी एकदम साधी सोपी पद्धत दाखवते जी आमच्याकडे बनवली जाते. तर इथे मी गोडे पोहे बनवण्यासाठी 1 वाटी आपण जे दररोज वापरतो ना, म्हणजे कांदे पोहे वगैरे बनवायला तेच पोहे घेतलेले आहेत. जाडा पोहा म्हणतात ह्याला. तर हे पोहे 1 वाटी भरून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा मी हे चाळून घेतलेले आहेत आणि निवडून घेतलेले आहेत व्यवस्थित असे. आता हे स्वच्छ धुवून घेते. एकदाच धुवून घ्यावे लागतात, जास्त धुवावे लागत नाहीत हे. आणि ह्याचं मी पाणी काढून टाकणार आहे. हे पिळून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. फक्त पाणी काढून टाकलेलं आहे. अजिबात आतमध्ये पाणी नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, अजिबात पाणी ठेवलेलं नाही आहे. व्यवस्थित असे गाळून ह्याच्यावर एखादं झाकण ठेवायचं आणि झाकण लावून जरी गाळले ना तरी चालू शकतात हे पोहे. आणि असं पाणी काढून टाकल्यानंतर कमीत कमी 10 मिनटं तरी असेच ठेवून द्यायचे हे पोहे. आता इथे एक मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचाच तूप घेतलेला आहे. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही थोडं जास्त तूप घातलं तरी चालू शकतं. तूप मस्तपैकी असं गरम झाल्यानंतर आतमध्ये आपल्याला लवंगा घालायच्या आहेत. इथे मी 4 लवंगा घातलेल्या आहेत. लवंगामुळे मस्त असा फ्लेवर येतो. त्याच्यानंतर इथे मी घातलेल्या आहेत सगळे ड्रायफ्रूट्स. तर इथे मी काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकतो. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट्स आहेत ना, हे मस्तपैकी असे भाजून घेतले पाहिजेत, म्हणजे त्याचा असा खमंग असा फ्लेवर येणार. इथे ड्रायफ्रूट्स असे मस्तपैकी भाजलेले आहेत. मनुका तुम्ही बघू शकता असे फुगलेले आहेत टम्म अशा. आता इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. 1 वाटी पोह्यांसाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाऊण वाटी पण गूळ वापरू शकता. हे जे गूळ आहे ना, ह्या गुळामध्ये आपल्याला 2 चमचे भरून पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे. फक्त 2 चमचेच पाणी घेतलेलं आहे इथे मी. आणि गुळामध्ये घालून घ्यायचं आणि असं पाक कसा बनवून घ्यायचा. हे बघा, असं वितळलं पाहिजे हे गूळ पूर्ण ह्या पाण्यामध्ये. मस्तपैकी असे पातळ झालेलं आहे गूळ. आता मी थोडंसं मीठ घालून घेते. गोडसर पदार्थाला थोडंसं मीठ घातलं ना की चव छान येते. गूळ असं छानपैकी वितळल्यानंतर काय करायचं, आतमध्ये मी अर्धी वाटी ओलं खोबरं घातलेलं आहे. हे ओला नारळाचं कातलेलं खोबरं आहे. हे मस्तपैकी 1 मिनिटभर असं परतून घ्यायचं गुळामध्ये. त्याच्यानंतर इथे मी पोहे घेतलेले आहेत. हे जे पोहे आपण मगाशी धुवून ठेवलेले ना, हे थोडेसे असे हलवून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने हे थोडेसे असे हलवले ना की मस्तपैकी असे बघा सळसळीत असे झालेले आहेत. आणि आतमध्ये घातल्यानंतर पण चिकट अजिबात होणार नाहीत. पोहे घालून झाले ना की हे सगळे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छानपैकी असे हे पोहे ना मिक्स झाले पाहिजेत. हे पोहे जे आहेत ना, हे मिक्स ना जरा हलक्या हाताने करून घ्यायचे आणि जास्त पण असे परतत राहायचे नाहीत. आता मी वर वेलची आणि जायफळाची इथे पावडर घालतीये. आता तुम्ही बघू शकताय थोडेसे असे ओलसर हे दिसत असणार पोहे. गूळ वितळवताना आपण पाणी पण घातलेलं आहे आणि गूळ पण वितळलेला आहे आणि पोह्यांना असं छानपैकी असं गूळ लागलेला आहे, गुळाचा हा पाक. तर आता झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढल्यानंतर या पोह्यातला जो ओलसरपणा आहे ना, हा सगळा निघून गेलेला आहे बघा. एक वाफ आल्यामुळे छान असे सळसळीत पोहे झालेले आहेत. हे जे गुळ पोहे आहेत ना, बऱ्याच वेळा आमच्याकडे नाश्त्यासाठी सुद्धा बनवले जातात. तर इथे माझे गोकुळाष्टमी स्पेशल बाप्पाच्या नैवेद्यासाठीचे गुळ पोहे बनवून तयार झालेले आहेत. आजची ही माझी गुळ पोह्यांची रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि आरतीज किचनला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.